व्हिडिओ रिझ्यूम होत असेल काय माहिती नवीनच सुरू झालं. हाय का चला बघूया. आता आपण सेकंड एक्झाम्पल घेऊया. हे एक्झाम्पल कसं केलं बघा. इव्हेंट टू बी न त्याच्या पुढचा सांगतो. इव्हेंट टू बी न हाय का फर्स्ट टर्म ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड टर्म प्लस सेकंड टर्म ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ ऐका फर्स्ट टर्म. हा प्रोडक्ट रूल आहे. मग याच्यामध्ये एक नंबरचा एक्झाम्पल x * log x हाय का. दिलेल्या प्रश्नाला y मानला. हा माझा पहिला नियम आहे. दिलेल्या प्रश्नाला y मानलं. मग फर्स्ट टर्म ऐका आणि सेकंड टर्म log x आहे. मग डेरिव्हेटिव्ह मध्ये टाकलं फर्स्ट टर्म x सेकंड टर्म log x. बघा फर्स्ट टर्म ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड टर्म प्लस सेकंड टर्म ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट टर्म. याच्यानंतर पुढं x ला x log x चा डेरिव्हेटिव्ह 1/x प्लस ला प्लस log x ला log x आणि x चा डेरिव्हेटिव्ह 1. x x कटलं आणि हे फक्त 1 प्लस ला प्लस आणि log x ला log x ओव्हर. ठीक आहे. पुढला एक्झाम्पल 2 नंबरचा एक्झाम्पल बघा. 2 नंबरचा एक्झाम्पल आहे. आता भारी भारी घेऊ जरा. भारी मोठी मोठी घेतलेला आहे. हा का चला एक सॅम्पल म्हणून एक फॉर्मॅट होते तेव्हा म्हणून एवढं बारीक लहान छोटंसं घेतलं. आता भारी भारी घेऊ म्हणजे डायरेक्ट बुक मधले. याच्यामध्ये आजचं पहिलं एक्झाम्पल आहे ते की खूपच भारी आहे. बघा बघा घ्या बघा. y is equal to x cube plus 2x minus of 3 power 4 x plus cos x चा क्यूब. बघा आज दुसरं एक्झाम्पल आहे. बाप रे बाप घाबरायचं नाही याला. हाय का अवघड नाहीये. x cube plus 2x minus 3 चा पॉवर 4 आणि सेकंड ब्रॅकेट मध्ये x plus cos x चा क्यूब. हाय का बघा असे एक्झाम्पल असतात भारी भारी. हाय का पहिल्याला u मानायचं दुसऱ्याला v मानायचं. u म्हणजे माझी फर्स्ट टर्म आहे आणि v म्हणजे माझी सेकंड टर्म आहे. ठीक आहे. आता बघा मग मी त्याला कसं करणार आहे. आता हे बुक मधलं एक्झाम्पल सुरू झालेला. मग तुम्हाला dy/dx ऐका y दिले ना ऑलरेडी y दिले ते ना म्हणून आपण घ्यायची गरज नाहीच आहे. मग आपण सरळ म्हणतो डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. ठीक आहे. कारण आपण पहिलंच वाक्य डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x म्हणला. मग आता सुरू केला कार्यक्रम dy/dx इथे d इथे dx y ची किंमत सगळीच्या सगळी उचललं ठेवलं देणं गेलं नाही किती मोठी आहे. हाय का x cube plus 2x minus of 3 power 4x plus cos x जशाला तसा प्रश्न लिहिला फक्त dy/dx च्या पुढे. ठीक आहे. कळलं. आता बघा व्यवस्थित ठेवा लागतं. हे फर्स्ट टर्म आहे हे सेकंड टर्म आहे. हे फर्स्ट टर्म आहे हे सेकंड टर्म आहे. आता बघा मग काय कार्यक्रम आहे बाबा. u into v चा रूल काय सांगतो. u into v चा फर्स्ट टर्म ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड टर्म फर्स्ट टर्म ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड टर्म प्लस सेकंड टर्म ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट टर्म. आहे का नाही. सिमिलर. आता बघा हे फर्स्ट आणि हे सेकंड आहे. हे फर्स्ट आणि हे सेकंड आहे. आता बघा बरं. हा बघा पहिल्यांदा काय करू x cube plus 2x minus 3 चा पॉवर 4 फर्स्ट टर्म ॲज इट इज. दादा म्हणजे डेरिव्हेटिव्ह कोणाला द्यायचा. हा सेकंड टर्मला डेरिव्हेटिव्ह कोणाचा सेकंड टर्मचा. आधी हे लिहिणं महत्त्वाचं आहे. हाय का. आता बघा प्लस खाली लिहितो पुढे आपल्याला तिकडे जागा लागणार ना. प्लस बोला पुढे सेकंड टर्म म्हणजे v as it is. ऐका नाही v as it is. मग डेरिव्हेटिव्ह कोणाचा फर्स्ट टर्म x cube plus 2x minus of 3 चा पॉवर 4. समजतंय का काय काय बोलले बघा. फर्स्ट टर्म as it is डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड टर्म प्लस सेकंड टर्म as it is डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट टर्म. चला डेरिव्हेटिव्ह करायला लागूया. मग याच्यामध्ये एक चौकट द्यायचा. बघा बघा पहिल्यांदा ह्याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा का नाहीये. हे ॲज इट इज आहे. कळतं हे कसं आहे ॲज इट इज. बघा x क्यूब बघा ॲज इट x क्यूब प्लस 2x minus 3 चा पॉवर 4 हे ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह पुढचा आहे. आता बघा बघा ह्याचा डेरिव्हेटिव्ह कसं काढणार. डोक्यावरला काढायचं आधी पॉवर फंक्शन अँगल. कळतंय का. आता डोकं लईच पळवावं लागेल. एका जागी सगळं करावं लागेल कारण हे खूप स्टेप लेंथी जाते. मग काय का तसं कचरा करत बसला जात. डोक्यावरला काढलं खाली आपटलं.
3 इंटू x प्लस कॉस x पॉवर 2 कुणाचा डेरिव्हेटिव्ह झाला पॉवरचा नाही याचा काढतो आपण पण इथं पकडा कशाचा डेरिव्हेटिव्ह झाला पॉवरचा आता कोण उरलंय फंक्शन चला बघा फंक्शन कोण राहतंय पॉवरला सोडून जे ब्रॅकेट मध्ये ते फंक्शन आहे मग हे कोण आहे x प्लस cos x x चा डेरिव्हेटिव्ह 1 सेकंड ब्रॅकेट मध्ये 1 cos x चा मायनस sin x बघा बेटा समजलं आता मग निघालो पुढं मग इथं प्लस ला प्लस मग इथं काय झाला x ला x प्लस cos x ला cos x क्यूब ला क्यूब याला दोन टच दादा दिसलं हे सिम्बॉल दिसलं की डोक्यात टाकलं पाहिजे p of a